25% ह्या वर्षी जे मूव्हीज होते, जे 24 मूव्हीज होते लिस्टमध्ये, ऑस्कर्स रनिंगच्या लिस्टमध्ये, त्यापैकी 6 चित्रपट मराठी चित्रपट होते. म्हणजे 25% चित्रपट मराठी चित्रपट होते. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की मागच्या वर्षी आपल्याकडून 3 चित्रपट गेलेत आणि त्याआधी पण 2 चित्रपट, म्हणजे प्रोग्रेस तर आहे. आजचा प्रश्न असा आहे की जरी या चित्रपटांना एवढं रेकग्निशन मिळतंय, ते आता ऑस्कर्स रनिंगमध्ये पण होते, तरी त्यांना आपल्याच राज्यात, आपल्याच होम ग्राउंडवर तेवढं रेकग्निशन मिळतंय का? नमस्कार नमस्कार नमस्कार, मी राही सूर्यवंशी. कारण की तुम्ही आमच्या मागच्या राऊंड टेबल खोलगप्पाच्या एपिसोडला इतका छान रिस्पॉन्स दिला, मला वाटलं की आपण परत त्यावर रिसर्च करून आज त्याच्यावरच चर्चा करूयात. हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा, कारण की आज आपण खूप खास व्यक्तींसोबत बोललोय. त्याबद्दल अजून इन्साइट्स देण्यासाठी आपल्यासोबत आज एक खूप खास व्यक्ती जॉईन झालेत, ज्यांचं नाव आहे अपूर्वा मोतीवाले. ते ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप लीडिंग एडिटर आहेत आणि त्यांनी शांतीत क्रांतीसारखे सुंदर शोज, टू कट्यार काळजात घुसली सारखे सुंदर फिल्म्स एडिट केलेत. आणि ह्या वर्षी त्या ऑस्कर सिलेक्शन कमिटीमध्ये ज्युरी मेंबर पण होत्या. तर आज आपण त्यांचे इन्साइट्स ऐकून घेणार आहोत. ऑनेस्टली बोलू का, मी खूप प्राऊड फील करते. खूप म्हणजे खूप. कारण मराठी फिल्म्स ज्या आल्या होत्या या वर्षी, त्या सगळ्या फिल्म्सनी खूप खूप मोठी कॉम्पिटिशन दिली होती. एक म्हणजे फायनल डिस्कशनला खूप मोठी कॉम्पिटिशन होती. आणि मी जितके फिल्म्स आले होते, म्हणजे स्थळ असू दे किंवा साबरमोंडा असू दे किंवा पाणी असू दे, और थांबायचं नाही तर ज्युरीज वर सो मूव्ड, लाईक एव्हरीवन वॉज क्राईंग एट द एंड ऑफ द फिल्म, डे टू एंड देअर. सो मला असं वाटतं की खूप खूप प्राऊड आहे, हे प्राऊड फिलिंग आहे की त्या फिल्म्स आल्या, दशावतार सारखी पण फिल्म आली. एक मराठी इंडस्ट्रीमधून आलेल्या लोकांसाठी की खरंच आपण खूप सुंदर सिनेमा बनवतोय. नाही, पहिले तर स्टोरी. आय थिंक पहिले तर सर्वात प्रायोरिटीवर स्टोरीज आहे. कारण म्हणजे टेक्निकल तर हे येतच आहे, म्हणजे टेक्निकल आहे, पण टेक्निकल एस्पेक्ट तेव्हा येणार जेव्हा डिस्कशन मध्ये आपण करतो की अच्छा ठीक आहे, ही फिल्म का नाही, तर मग आपण टेक्निकॅलिटीज आणतो. पण पहिला तर मुद्दा तो स्टोरीज असतो आणि ती किती इमोशनली तुम्हाला तुम्ही त्या फिल्म मध्ये कनेक्ट झालाय ते असतं. सो आय थिंक पहिली प्रायोरिटी स्टोरी, आणि ती कुठल्या पद्धतीने मांडली आहे. म्हणजे मी आणखीन एक फिल्मचं इथे हे करेन. पायल नावाची एक फिल्म आहे त्याच्यात. ती फिल्म खरंच बघायला उत्तम फिल्म आहे. उत्तम. ती प्रचंड स्लो फिल्म आहे अशी, म्हणजे तुम्ही बघायला गेलं तर कदाचित लोकांना असं वाटेल की खूप स्लो फिल्म आहे, बट त्या फिल्मनी इतकं जास्ती मला हे केलं होतं इमोशनली की मी खूप म्हणजे मी खरंच थिएटरमध्ये ढसाढसा रडत होते. एक 5-10 मिनिटाचा ब्रेक मी केला होता एक्सपेक्ट की नाही, मला तुम्ही 10 मिनिटं द्या, या फिल्म नंतर लगेच तुम्ही एक फिल्म नका लावू. तर त्या रिक्वेस्टवर 10 मिनिटाचा ब्रेक पण घेतला, बट खूप सुंदर फिल्म होता. तर अशा, पण तेव्हा एंड डिस्कशन मध्ये ना, आता आहे खूप चांगली फिल्म, पण मग शेवटचा जो फायनल डिस्कशन असतो ना, मग तिथे मग आपण टेक्निकॅलिटीज आणतो की हा ठीक आहे, मला जरा इथे कुठेतरी चुकलेलं वाटलं किंवा हे. पण अदरवाईज मला असं नाही वाटत की टेक्निकॅलिटीज एवढ्या लवकर आणतात डिस्कशन मध्ये ते. पण प्रायोरिटी स्टोरी. मला असं वाटतं ना, आपण काय होतं ना, मी खरं सांगू का, सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. कोणी एक फिल्म अशी बनवली तर त्याला आधी जाऊन सांगणार की अरे आपने तो आर्ट फिल्म बनाया है, ये बड़ा एब्स्ट्रॅक्ट फिल्म है, ये रिलीज के लिए नहीं है, कमर्शियल के लिए नहीं है. मग त्याच्यावर मग असे मग ते फेस्टिवल्स मध्ये जातात फिल्म्स करणं. ऑफकोर्स फेस्टिवल्स इज द वे, एक वेगळा वे. मग ते फेस्टिवल्स मध्ये जाणार. मग ती आता कान्स मध्ये, अच्छा ती कॅन मध्ये लोकांनी बघितली, त्याला स्टँडिंग ओवेशन मिळालं किंवा या फिल्मला खूप चांगला प्रोत्साहन मिळालाय, किंवा टिफ मध्ये गेली किंवा अनेक फेस्टिवल्स मध्ये गेली आहे. सो मग त्याच्यानंतर मग लोकांपर्यंत त्या फिल्म्स पोहोचतात आणि तो खूप उलटा घास घ्यावा लागतो आपल्याला की अच्छा इथे इथे जाऊन आली, आता आपण बघूयात का. जसं फॅन्ड्रीचं झालेलं. फॅन्ड्री बद्दल एक किमान 100 लोकांनी खूप चांगलं बोलले, आणि मग फॅन्ड्री रिलीज झाली आणि मग ती गेली आणि लोकांनी बघितली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तर हा खूप एक मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या ह्याचा, आणि आपण सवय नाही लावत आपल्या ऑडियन्सला चांगल्या सिनेमाची.
तर मला असं वाटतं की जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत किंवा जे मोठे मोठे बॅनर्स आहेत जे फिल्म्स रिलीज करतात आहेत, त्यांनी आय थिंक या फिल्म्सला ना डिस्पाईट ती फेस्टिवलमध्ये गेलीये नाही गेलीये, त्यांनी त्या फिल्म्सला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि जे इंडी प्रोड्युसर्स आहेत किंवा इंडी फिल्म मेकर्स आहेत त्यांना सपोर्ट करून जर त्यांनी बॅनर देऊन आपले रिलीज केली ना फिल्म, तर ती लोकांपर्यंत पोहोचतील आणि लोकांना सवय लागेल फिल्म बघायची, मग ते बघतील. तुम्ही सवयच नाही लागू देते त्यांना, तुम्ही तेच दाखवताय ना गेली वर्षानुवर्ष. तर मला असं वाटतं त्यांना सवय लागणं खूप गरजेचं आहे. ते खूप क्लिअर आहे की आपण आपल्याला त्या व्हॅलिडेशन पाहिजे. म्हणजे फॉरेन फिल्म फेस्टिवल्सचे आपल्याला सगळे व्हॅलिडेशन पाहिजे असतात. आणि ते चेंज होणं कठीण नाहीये, पण त्याला वेळ लागणार आहे. ते इतक्यात नाही होणार. म्हणजे मी आज विचार केला, तू आज विचार केला, ते काय उद्या बदल येणार नाहीये. त्याच्यासाठी ना मी तुला म्हंटल ना, सवय लावणं फार गरजेचं आहे. आणि ती आवडच निर्माण आपण करूच देत नाही. लोकांपर्यंत फिल्म्स पोहोचणार नाही आणि लोकांपर्यंत फिल्म्स पोहोचणार नाही, त्यामुळे आपला दर्जा पुढे वरती जाणार नाही. कारण फिल्म पोहोचतच नाहीये ना कोणापर्यंत तरी. मी फिल्म बनवून मी माझ्याच घरी प्ले करून मीच बघती माझ्या घरच्यांसोबत, असं नाही चालणार. त्यामुळे तो आधी व्हॅलिडेशन मिळायला सुरुवात झाली ना आपली, की लोकांपर्यंत फिल्म पोहोचली आणि लोकांनी बघितली, त्यांना आवडली. आणि मग त्याच्यानंतरचं मग एकदा तो सिनेमाचा दर्जा आपणच आपला वाढवला ना, की मग आपल्याला गरजच नाहीये बाकी कोणाच्या व्हॅलिडेशनची. थँक्यू सो मच अपूर्वा की तू आम्हाला आज जॉईन केलंस. आणि ऑडियन्सला अजून एक स्निक पीक देते की आमचा जो नेक्स्ट राऊंड टेबल असणार आहे त्याच्यात पण अपूर्वा मोतीवाले असणार आहेत आमच्यासोबत. तर बघत राहा. इवन दो आपल्याला असं वाटत असेल की हे फक्त एंटरटेनमेंट आहे, ॲक्च्युली ह्याचा विषय ह्याच्यापेक्षा जास्त खोल आहे. आपण ऑस्करबद्दल कधी असा नाही विचार करत की तो एक अमेरिकन अवॉर्ड आहे. आपल्याला असं वाटतं की तो एक ग्लोबल अवॉर्ड आहे. म्हणजे की जर कुठल्याही चित्रपटाला तो अवॉर्ड मिळाला तर तो चित्रपट ह्या जगात भारी आहे. ज्या महाराष्ट्राने भारताला त्याचा पहिला चित्रपट दिला, आपण स्वतःला कमी लेखतोय का? फिल्म्स, म्युझिक ह्या सगळ्या गोष्टी फक्त एंटरटेनमेंट नसतात, ह्याचा रिअल लाईफ इम्पॅक्ट असतो. अपूर्वा मोतीवालेंनी जे आपल्याला सांगितलं त्याच्यामधून आम्हाला अजून एक रिसर्च पॉईंट मिळाला, विच इज एक सोशिओलॉजिकल कॉन्सेप्ट कॉल्ड सॉफ्ट पॉवर. अमेरिका ह्याचं खूप छान एक्झाम्पल आहे. अमेरिकन जनरलनी अशी एक गोष्ट म्हणलेली की त्यांचा जो सॉफ्ट पॉवर आहे, जास्त इन्फ्लुएन्स करू शकतो या जगाला दॅन इट्स हार्ड पॉलिटिक्स. फॉर एक्झाम्पल, डॉलरची व्हॅल्यू जेव्हापासून गोल्ड स्टँडर्ड संपला आणि पेट्रो डॉलर सुरू झाला, त्यानंतर पण अमेरिकेमध्येच खूप फायनान्शियल क्रायसिस ॲक्च्युली झाले. तरी अख्खं जग, आपण सगळेच डॉलरवर खूप विश्वास ठेवतो. फॉर एक्झाम्पल, आजच्या काळात फिनलँड भारतीय लोकांना आपल्याला पेमेंट देऊन आपल्यालाच PR देतोय. साऊथ कोरिया पण ह्याबद्दल खूप मोठं एक्झाम्पल आहे. म्हणजे आपल्याला त्यांच्या बँड्सचे गाणे जास्त माहिती आहेत आपल्याच गाण्यांपेक्षा. पण अमेरिकेने स्वतःची सॉफ्ट पॉवर इतकी स्ट्रॉंग केली आहे की आपल्यालाच असं वाटतं की आपण अमेरिकेला जावं, की आपण अमेरिकन संस्कृतीमध्ये सामील व्हावं, जे आपल्याला मे बी इतक्या स्ट्रॉंगली बाकीच्या देशांबद्दल नाही वाटत. अजून एक एक्झाम्पल आहे की जे फिल्म फेस्टिवल्स, जे सगळे टॉप 5 फिल्म फेस्टिवल्स होतात, ते पण ह्या 2 खंडांमध्येच होतात, युरोप आणि अमेरिका. कॅन फिल्म फेस्टिवल, व्हेनिस, टोरॉन्टो, बर्लिन आणि सनडान्स फिल्म फेस्टिवल हे तिथेच होतात. जसं काही ते ग्लोबल कल्चरमध्ये सेंट्रल फिगर्स आहेत, तसा त्यांचा दर्जा बनलाय. आता आपण परत येऊयात आपल्या मराठी आयडेंटिटीकडे. सॉफ्ट पॉवरनी आपल्याला अशी ताकद मिळते की इन्स्टेड ऑफ बिईंग इन्फ्लुएन्स्ड, आपल्याला कल्चरला इन्फ्लुएन्स करायची संधी मिळते. आणि आपल्यासाठी सैराटनी हे केलेलं. 2017मध्ये जेव्हा सैराट आला होता तेव्हा नागराज मंजुळेंनी एक खूप युनिक फंडा वापरलेला, जिथे त्या फिल्मच्या फर्स्ट हाफवरच त्यांचा ट्रेलर पण बेस्ड होता आणि त्यामुळे पब्लिसिटी पण त्या फर्स्ट हाफवरच बेस्ड होती, जिथे मॅक्सिमम गाणी आणि जल्लोष त्या फर्स्ट हाफमध्ये होता. सेकंड हाफमध्ये त्यांनी आपल्याला समाजाचं सत्य दाखवलं. त्यांची प्रमोशनल स्ट्रॅटेजी आणि चित्रपट बनवायची स्ट्रॅटेजी इतकी वर्क झाली की त्या मूवीचे सगळ्यांना रिमेक्स बनवायचे होते. त्या मूवीमध्ये काय काय झालं ते गाणे त्यांचे रिमेक्स बनवायचे होते. मागच्या आठवड्यात जो खोल गप्पाचा एपिसोड झाला, आम्हाला असे खूप कॉमेंट्स आलेत की मलाही साबरबोंड ही फिल्म बघायची आहे, नाहीतर मलाही आता थांबायचं नाही हा चित्रपट बघायचा होता, पण माझ्या जिल्ह्यात नाहीतर माझ्या गावात थिएटरमध्ये तो दिसलाच नाही. तर हा जो एक फंडा आहे ना, तर हा जास्तीत जास्त महाराष्ट्रातच होतो की मराठी फिल्म्सला
हिंदी आणि इतर लँग्वेजच्या फिल्मसोबत पण कम्पीट करायला लागतं. तर त्यामुळे आपल्याच राज्यात मराठी सिनेमा हा रिजनल सिनेमासारखा बघितला जातो वर्सेस की मेन स्ट्रीम सिनेमा. तमिळनाडू आणि केरळमध्ये एक रिसर्च असा बाहेर आलाय की 80 to 90% पीपल तमिळ आणि मल्याळममध्येच सिनेमा बघतात. म्हणजे असा आकडा आहे की तेच सिनेमे तिथे मेन स्ट्रीम आहेत. पण आता काळ बदलतोय. ह्याच वर्षी 25% फिल्म्स जे ऑस्कर रनिंगमध्ये होते ते मराठी फिल्म्स होते. आणि त्यातली एक फिल्म सनडान्स फेस्टिवलला ग्रँड ज्युरी ड्रामॅटिक प्राइज जिंकून आली. त्या फिल्मचं नाव साबर बोंड. ती फक्त फर्स्ट मराठी फिल्मच नाही तर फर्स्ट भारतीय फिल्म आहे जिने हा प्राइज जिंकलाय. आणि आता मराठी आयडेंटिटी फक्त फिल्म्सपर्यंत सीमित नाही राहिली. फॉर इन्स्टन्स स्पिनिंग रेकॉर्ड्स ही कंपनी वॉर्नर ब्रदर्सची एक सिस्टर कंपनी आहे जी जगातल्या टॉप 3 रेकॉर्डिंग लेबल्समधून आहे. आता त्यांच्या रिलीजेसमध्ये या मागच्या वर्षाच्या रिलीजेसमध्ये जे टॉप 3मध्ये आणि भारतात टॉप पोझिशनमध्ये रिलीज्ड गाणं आहे ते एक मराठी गाणं आहे ज्याचं नाव आहे तांबडी चांबडी. त्याचा व्हिडिओ बनवलाय करण हंसकर आणि ओमकार कानेरकरनी आणि त्या व्हिडिओला ऑलमोस्ट 50 मिलियन व्ह्यूज आहेत. ते गाणं तर सगळीकडेच वाजलंय. ऑलमोस्ट 1.5 लाख रील्स बनलेत त्या गाण्यावर. तर आता आपली गाणी आणि चित्रपट सगळीकडे गाजतायत आणि सगळीकडे वाजतायत. जर आपण कोणाची कॉपी न करून आपल्याच आयडेंटिटीला धरून कुठली पण मूवी बनवली तर ते नक्की गाजेल. तर आपण हे सगळं जे ऐकलंय त्यावरून हे तर सिद्धच होतंय की आपल्याकडे ती ताकद पण आहे आणि टॅलेंट पण आहे. आपण त्या पोझिशनपर्यंत पोहोचलोय. फक्त की ते टिकवणं आपल्याच हातात आहे. तर आता तुम्हीच मला सांगा पुढचं काय. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला एक मिनिट मला वाटतं या एपिसोडला पण ऑस्कर मिळायला पाहिजे. म्हणून तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी लाईक करा, शेअर करा. सगळ्यात इम्पॉर्टंट विषय खोलला सबस्क्राईब करा.